हॅलो फ्रेंड्स, आज आपण बघूया महाराष्ट्रातील घराघरात बनवली जाणारी घडीची चपाती। त्यासाठी मी पीठ आधीच चांगलं मळून घेतलेलं आहे। मस्तपैकी चपातीचा गोल असा आकार करून घेऊया। आतमधून छानसं तेल लावायचं, पूर्ण ह्याला लावून घ्यायचं। वरतून थोडंसं आपलं गव्हाचं पीठ टाकायचं, वरून पण तेल लावून पूर्ण त्याच्यावर गव्हाचं पीठ लावून चौकोनी हे करून हुंडा करून घ्यायचा आणि मस्त पिठामध्ये हुंडा टाकून लाटून घ्यायचं। छान असं लाटून घ्यायचं। ह्या चपातीला मस्तपैकी तीन पदर फुटतात आतमधून। तुम्हाला हवं तसं लाटून घ्यायचं, पातळ, मीडियम। माझ्या चपात्या जरा मोठ्या मोठ्या असतात, त्यामुळे माझं पूर्ण मी लाटून घेतली। तवा गरम करायचा, तव्यावर आपली चपाती ठेवायची। करायला एकदम सोपी आणि मस्त फुलते। तुम्ही चौकोनी पण लाटू शकता, असं काही नाही की गोलच लाटायला हवी। त्याला पण छान असे पदर फुटतात। दोन्ही साईडने चांगलं शेकून घ्यायचं, तेल लावून घ्यायचं। छान असं मीडियम गॅसवर शेकून घेतल्यानंतर आपली चपाती तयार आहे। मस्तपैकी अशी काढून घ्यायची। बघा या चपातीला कसे मस्त आतमधून तीन पदर फुटलेले आहेत। नक्की ट्राय करा। थँक्यू।